हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बटनपट्टी ब्लाऊजला बटनपट्टी कशी लावणार आहे ते पाहू शकता तुम्ही. खूप सोपी बटनपट्टी लावण्यासाठी मी हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. कारण बऱ्याचदा लक्षात येत नाही बटनपट्टी कशी लावायची आपल्या ब्लाऊजला. तर मी तुम्हाला ती दाखवते आहे. आपल्या ब्लाऊजला बटनपट्टी कशी लावून घ्यायची ते पहा. साधारणतः 2 ते 2.5 इंचाची आपण रुंदीला बटनपट्टी घेतलेली आहे आणि लेंथला आपण जास्तीची घ्यायची बटनपट्टी. तर हे पाहू शकता किती छान बटनपट्टी मी लावून घेत आहे आणि त्याचा गळ्याचा आकार पण मी तुम्हाला कट करून दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि आपला गळा आहे तो म्हणजे किती मोठा किंवा लहान आहे हे आपण ब्लाऊजर कसं माप घ्यायचं मी तेही तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर ही पहा दुसरी बटनपट्टी मी लावून घेत आहे. दोन्ही बाजू अशा व्यवस्थित ठेवून घ्यायच्या. तर जी आतमध्ये जात असते आपली बटनपट्टी तिला दाब टीप देऊन घ्यायची आहे आणि पूर्णतः आतमध्ये ती फोल्ड करून घ्यायची. हे पाहू शकता खूप सोपी आहे. मी दाब टीप आणि फोल्ड करून घेतल्यानंतर सगळी आतमध्ये घेतल्यानंतर त्याच्यावर एक शिलाई मारून घ्यायची. ही पहा माझी शिलाई मारून झालेली आहे. तर आता आपण मोजणार आहोत गळा. गळा कसा मोजायचा ते तुम्ही पाहू शकता. आपलं जे ब्लाऊज असतं फिटिंगचं मापाला दिलेलं त्या ब्लाऊजचा गळ्यासमोरचा ते बरोबर त्याला धरून पाहायचा. आपला गळा बरोबर आहे का नाही. तर माझा गळा थोडासा कमी पडायला आहे. तर त्यासाठी मी मोठा गळा कट कसा करायचा ते पाहू शकता आणि गळ्याला आकारही देऊन घेणार आहे. हे बघा गळ्याला आकार मी कसा देऊन घेतलेला आहे. तर हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा आता माझा गळा हा बरोबर आलेला आहे आणि आता मी दुसरी बटनपट्टी दुसरा साईडचा भाग बघणार आहे. तर तो भाग आलेला आहे थोडासा जास्त. तर तुम्ही कसा कट करणार आहे ते तुम्ही पाहू शकता. खूप सोपं आहे. त्याला मी असं चॉकनी खून करून घेतलेले आहे आणि त्याला असा गोल आकार देऊन घेणार आहे गळ्याला. हे पहा हे माझे दोन्ही भाग किती छान गोल गळाही आला आणि बटनपट्ट्याही सेम आल्या. तर धन्यवाद.